Hello students, in the last lecture we have seen modulus of a complex number, amplitude of a complex number as well as exponent form and polar form. Today we are going to see complex cube root of unity. What is meant by unity? We know that the number 1 is known as unity. Look here, the number 1 is known as unity. मग जो नंबर 1 आहे त्याला आपण काय म्हणतो युनिटी. आणि आपणाला याचं काय काढायचं आहे कॉम्प्लेक्स क्यूब रूट. आपलं आर्टिकल आहे कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. युनिटीचं क्यूब रूट फाइंड आउट करणे. युनिटी म्हणजे कोणता नंबर आहे 1. मग आता आपण काय कन्सिडर केलं की याचं क्यूब रूट, कोणाचं क्यूब रूट काढायचं आपल्याला 1चं, अँड दॅट इज इक्वल टू मी एक्स कन्सिडर केलं. हे एक्स कन्सिडर केल्यानंतर टेकिंग क्यूब ऑन बोथ साईड्स, दोन्ही बाजूचा क्यूब घेतला तर आपणाला 1 इज इक्वल टू काय मिळालं एक्स क्यूब. मग एक्स क्यूब इज इक्वल टू 1, हा 1 मी लेफ्ट हँडला शिफ्ट केला. एक्स क्यूब मायनस 1 इक्वल टू 0. पुढं काय केलं एक्स क्यूब मायनस ह्या 1चा क्यूब मांडला. काय फरक पडला का हो? काहीच नाही. मग आपणाला माहीत आहे ए क्यूब मायनस बी क्यूबचा फॉर्म्युला. काय सांगतो फॉर्म्युला ए मायनस बी, दॅट इज इट बिकम्स हेअर एक्स मायनस 1 सेकंड ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 इक्वल टू 0. दोन ब्रॅकेटचा प्रॉडक्ट 0 आहे. याचा मिनिंग एक्स मायनस 1 इक्वल टू 0 आणि दुसरा एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 इक्वल टू 0. एक्स मायनस 1 इक्वल टू 0 सिम्प्लिफाय केला, वी गॉट एक्स इज इक्वल टू 1. नाव एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1. मग आता एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 हे आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि जर आपणाला हे इक्वेशन सॉल्व करायचं असेल तर फॅक्टरायझेशन मेथड, परफेक्ट स्क्वेअर मेथड आणि फॉर्म्युला मेथड. वी आर गोइंग टू यूज फॉर्म्युला मेथड. ए इज इक्वल टू 1, बी इज इक्वल टू 1, सी इज इक्वल टू 1. देन वी विल गेट डेल्टा, that is b square minus 4ac. What is b? 1 square minus 4 into 1 into 1, that is 1 minus 4 and that is equal to minus 3. Then according to our formula x is equal to minus b plus or minus under square root delta upon twice a, that is equal to minus 1 plus or minus under square root delta ची व्हॅल्यू किती आली minus 3 upon 2 into 1, that is minus 1 plus or minus root 3 into root of minus 1 upon 2, and that is minus 1 plus or minus root 3i root of minus 1 ची व्हॅल्यू upon 2. मग या ठिकाणी एक्सच्या दोन व्हॅल्यूज मिळाल्या. पहिली व्हॅल्यू मायनस 1 प्लस अंडर स्क्वेअर रूट 3i अपॉन 2. दुसरी व्हॅल्यू मायनस 1 मायनस रूट 3i अपॉन 2. आणि एक्सची अगोदर एक व्हॅल्यू काढलेली आहे. मग एक्सच्या टोटल व्हॅल्यूज किती मिळाल्या आपल्याला 3. अँड दीज 3 व्हॅल्यूज बघा कोणती कोणती आली. एक्स इज इक्वल टू 1, एक्स इज इक्वल टू मायनस 1 प्लस स्क्वेअर रूट 3i अपॉन 2 अँड एक्स इज इक्वल टू मायनस 1 रूट 3i अपॉन 2. एक्सच्या आपणाला 3 व्हॅल्यूज मिळालेल्या आहेत. दीज आर कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. आणि आता नंतर आपण काय करणार आहोत, हे जे 3 क्यूब रूट आहेत ह्या 3 क्यूब रूटला पहिली व्हॅल्यू 1, दुसरी जी व्हॅल्यू आलेली आहे मायनस 1 प्लस रूट 3i अपॉन 2 ही आपण ओमेगाने रिप्रेझेंट करणार आहोत. आणि तिसरी व्हॅल्यू ओमेगा स्क्वेअरने रिप्रेझेंट करणार आहे. म्हणजेच युनिटीचे क्यूब रूट किती आहेत 1 ओमेगा ओमेगा स्क्वेअर. मग आता हे टोटली मी फक्त तुम्हाला प्रूफ करून दाखवलं आहे
की कशा पद्धतीने ह्या व्हॅल्यूज येत आहेत. आपण लक्षात काय ठेवायचं आहे, देर आर 3 कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. द फर्स्ट वन इज 1, सेकंड वन इज ओमेगा अँड थर्ड वन इज ओमेगा स्क्वेअर. त्याचबरोबर याच्यामध्ये आपणाला काही फॉर्म्युले शिकायचे आहेत ह्या ओमेगाच्या संदर्भात. पहिला फॉर्म्युला, पहिलं क्यूब रूट किती आहे 1. बघा इथं म्हणजे एक्सची पहिली व्हॅल्यू किती आहे ओमेगा क्यूब इक्वल टू 1. दुसरा फॉर्म्युला ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इक्वल टू 0. मग कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी लिहून घेत असताना नोटबुकमध्ये हेडिंग टाकायचं कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. नेक्स्ट लाईन 1, ओमेगा अँड ओमेगा स्क्वेअर आर द कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. एवढंच लिहायचं आहे. फार फार तर तुम्ही काय लिहू शकता, ओमेगा इज इक्वल टू -1 प्लस √3i अपॉन 2 अँड ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू -1 मायनस √3i अपॉन 2. त्यानंतर रिमार्क्समध्ये पहिला रिमार्क ओमेगा क्यूब इक्वल टू 1 आणि दुसरा रिमार्क ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इक्वल टू 0. ह्या दोनच फॉर्म्युल्यांचा यूज करायचा आहे आपणाला आणि पुढचा एक्झरसाइज सॉल्व करायचा आहे. आता हा एक्झरसाइज सॉल्व करण्यासाठी आणखी जर आपणाला प्रॉब्लेममध्ये सांगितलं इफ अल्फा अँड बीटा आर द कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी, अल्फा अँड बीटा आर द कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी, तर हा जो ओमेगा कन्सिडर केलेला आहे तो ओमेगा म्हणजेच अल्फा आणि हा जो ओमेगा स्क्वेअर आहे तो ओमेगा स्क्वेअर म्हणजेच बीटा. मग पुन्हा खाली रिमार्कमध्ये लिहू शकतो आपण अल्फा इज इक्वल टू ओमेगा आणि बीटा इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर. मग ज्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला अल्फा आणि बीटा सांगितलेले आहेत त्या प्रॉब्लेममध्ये अल्फा म्हणजे कोण ओमेगा आणि बीटा म्हणजे कोण ओमेगा स्क्वेअर. हे फक्त रिमार्कमध्ये नोट डाऊन करून घ्या. एक्झरसाइज 1.4 क्वेश्चन नंबर फर्स्ट, इफ ओमेगा इज द कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी फाइंड द व्हॅल्यूज ऑफ. नंबर फर्स्ट ओमेगा रेस टू 18. मग ज्या पद्धतीने आपण आय रेस टू 28, आय रेस टू 65 वगैरे व्हॅल्यूज फाइंड आउट केल्या होत्या त्याच मेथडने आपणाला ओमेगा रेस टू 18ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. आता ही ओमेगा रेस टू 18ची व्हॅल्यू फाइंड आउट कशी करणार, तर ओमेगाची मॅक्झिमम पॉवर आपणाला किती माहीत आहे, तर ओमेगा क्यूब इक्वल टू किती असतो आपल्याकडं 1. मग सध्या आपल्याकडं काय दिलं आहे ओमेगा रेस टू 18 दॅट इज इक्वल टू ओमेगा रेस टू 3 अँड इट रेस टू 6 साहित्रिक 18. ओमेगा क्यूबची व्हॅल्यू 1 दॅट इज 1 रेस टू 6 अँड दॅट इज इक्वल टू 1. नंबर सेकंड ओमेगा रेस टू 21 सेम केस ओमेगा क्यूब raised to 7 that is equal to 1 raised to 7 and that is equal to again your answer is 1. थर्ड वनमध्ये काय सांगितलं आहे ओमेगा रेस टू -30. मग पहिल्यांदा आपण काय करणार 1 अपॉन ओमेगा रेस टू 30 1 अपॉन ओमेगा क्यूब अँड रेस टू 10 दॅट इज 1 अपॉन 1 रेस टू 10 दॅट इज इक्वल टू 1 अपॉन 1 and your final answer is 1. नंबर 4ला ओमेगा रेस टू -105 तुम्ही सॉल्व करा याची व्हॅल्यू किती येते. क्वेश्चन नंबर सेकंड, इफ ओमेगा इज अ कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी देन शो दॅट. नंबर फर्स्ट इन फर्स्ट ब्रॅकेट 2 मायनस ओमेगा, इन सेकंड ब्रॅकेट 2 minus omega square and it is equal to 7. मग पहिला मुद्दा काय सांगितला आहे आपणाला ओमेगा इज अ कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. जर ओमेगा इज अ कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी सांगितलं असेल तर दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. ओमेगा क्यूब 1 असतो
पहिला. दुसरा, ज्या ज्या ठिकाणी आपणाला ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 ॲडजस्ट करता येईल त्याची व्हॅल्यू 1. ह्या दुसऱ्या इक्वेशनचा आणखी आपण मॉडिफिकेशन कसं करू शकतो? ओमेगा स्क्वेअर आणि ओमेगा एकत्र घेतले, हा 1 पलीकडे टाकला, तर याच्यावरून आणखी एक व्हॅल्यू मिळाली. ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा ह्या दोघांची व्हॅल्यू किती असते? -1. वरच्याच इक्वेशनचा वापर केला, ओमेगा स्क्वेअर प्लस 1ची व्हॅल्यू किती असते? -ओमेगा. आणि आणखी एक व्हॅल्यू मिळते आपणाला ओमेगा प्लस 1. याच्याऐवजी तुम्ही काय लिहू शकता? ओमेगा स्क्वेअर. बघा, एकच इक्वेशन आपण 4 प्रकारे यूज करू शकतो. ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 हे सगळे एकत्र दिसले तर याची व्हॅल्यू 0. ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा दिसला तर याची व्हॅल्यू -1. ओमेगा स्क्वेअर प्लस 1ची व्हॅल्यू -ओमेगा आणि ओमेगा प्लस 1ची व्हॅल्यू -ओमेगा स्क्वेअर. एकाच इक्वेशनवरून आपण वेगवेगळ्या पद्धतीने ह्या 4 व्हॅल्यूज ॲडजस्ट करतो आहे. त्याचबरोबर एकटा ओमेगा क्यूब दिसला तर त्याची व्हॅल्यू 1. मग ओमेगा रेस टू 4, ओमेगा रेस टू 5 वगैरे आल्यानंतर काय करायचं? ओमेगा रेस टू 4 दॅट इज इक्वल टू ओमेगा क्यूब इंटू ओमेगा. मग ओमेगा क्यूबची व्हॅल्यू 1. दॅट इज 1 इंटू ओमेगा अँड दॅट इज इक्वल टू ओमेगा. मग असं प्रत्येक वेळी करत बसायचं नाही. ओमेगा रेस टू 4 त्यातल्या ओमेगा क्यूबची व्हॅल्यू किती आहे? 1. म्हणजे राहिला फक्त कोण? ओमेगा. मग इथून पुढं आपल्या लक्षात आलं पाहिजे की ओमेगा रेस टू 4 म्हटलं की डायरेक्टली व्हॅल्यू ओमेगा. ओमेगा रेस टू 5 म्हटलं की ओमेगा स्क्वेअर. ओमेगा रेस टू 6 म्हटलं की पुन्हा 1. ओमेगा रेस टू 7 अगेन ओमेगा. ओमेगा रेस टू 8 ओमेगा स्क्वेअर. हे आपल्याला ॲडजस्ट करता आल्यानंतर शो दॅट सहजासहजी प्रूफ करता येतात. मग काय सांगितलं या ठिकाणी? 2 - ओमेगा 2 - ओमेगा स्क्वेअर. काय घेतले आपण या ठिकाणी? याची LHS 2 - ओमेगा सेकंड ब्रॅकेट 2 - ओमेगा स्क्वेअर. ह्या 2ने टोटल ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं. 2 इंटू ब्रॅकेट 2 - ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगाने मल्टिप्लाय केलं 2 - ओमेगा स्क्वेअर. 2ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं 4 - 2 ओमेगा स्क्वेअर -2 ओमेगा अँड प्लस ओमेगा क्यूब. आता ऑब्झर्व करा 4 ॲज इट इज. ह्या दोघांच्या मधून आपणाला कॉमन काय निघतो आहे? -2. -2 कॉमन काढल्यानंतर ब्रॅकेटमध्ये ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा आणि प्लस लास्टची टर्म ओमेगा क्यूब. मग आत्ता शिकलो आपण 2 ॲज इट इज ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा. ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा किती ॲडजस्ट करायचं आहे? -1. ओमेगा क्यूबची व्हॅल्यू 1. दॅट इज 4 + 2 + 1 अँड दॅट इज इक्वल टू 7. दॅट इज इक्वल टू RHS. हेन्स प्रूफ. नंबर सेकंड 1 + ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 6 अँड दॅट इज इक्वल टू वी हॅव टू प्रूव्ह दॅट 64. काय घेतली आपण याची? LHS 1 + ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 6. मग आता याच्यामध्ये 1 आहे, ओमेगा आहे, ओमेगा स्क्वेअर आहे. पण 1 आणि ओमेगा दोन टर्म पॉझिटिव्ह आहेत आणि शेवटची टर्म निगेटिव्ह आहेत. मग 1 + ओमेगा मी ॲडजस्ट करायचा प्रयत्न केला. बघा इथं 1 + ओमेगा किती आला? -ओमेगा स्क्वेअर. मग ह्या दोघांची व्हॅल्यू टाकली -ओमेगा स्क्वेअर पुन्हा -ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 6. -ओमेगा स्क्वेअर किती वेळा आला आपला? 2 वेळा. 2 ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 6. या ठिकाणी आपल्याला -2 रेस टू 6 त्याचबरोबर ओमेगा स्क्वेअर रेस टू 6. मायनसचा रेस टू 6 प्लस 2 रेस टू 6 दॅट इज 64. ओमेगा रेस टू 12. आता 12 म्हटलं की ओमेगा क्यूब अँड रेस टू 4. असंच का केलं? वी नो द व्हॅल्यू ऑफ ओमेगा क्यूब. ओमेगा क्यूब रेस टू 4
then it becomes 1 raised to 4 and that is your answer is 64, that is equal to RHS. Number 3, in the first bracket 1 plus omega bracket cube minus second bracket 1 plus omega square bracket cube, and we have to prove that that is equal to 0. घेतली आपण LHS. 1 plus omega bracket cube 1 plus omega square brackets cube 1 plus omega ची व्हॅल्यू काय काढली आपण, मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू 3. 1 प्लस ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू करा ऑब्झर्व या ठिकाणी, दॅट इज मायनस ओमेगा, मात्र ब्रॅकेटचा काय होणार, क्यूब. मायनसचा क्यूब सेपरेट किती आला, मायनसच. ओमेगा स्क्वेअरचा क्यूब म्हणजेच ओमेगा रेस टू 6, हा मायनसचा क्यूब पुन्हा मायनस आणि ओमेगाचा काय झाला, क्यूब. मायनस ओमेगा रेस टू 6ची ॲडजस्टमेंट कशी करणार आपण, ओमेगा क्यूब इट्स स्क्वेअर, मायनस मायनस प्लस अँड ओमेगा क्यूब. ओमेगा क्यूबची व्हॅल्यू 1 मायनस 1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 1 minus as it is, 1 square is 1, 1 plus 1 and it becomes 0, that is equal to RHS. Number 4, 2 plus omega square bracket cube minus 1 minus 3 omega plus omega square bracket cube is equal to, we have to prove that 65. काय घेतले आपण, लेफ्ट हँड साईड घेतल्यानंतर परत मी ॲडजस्टमेंट काय केली बघा, ओमेगा आणि ओमेगा स्क्वेअरला एक सेपरेट ब्रॅकेट पुटअप केला, 2ला आहे असा ठेवला आणि ह्या टोटल ब्रॅकेटचा ओरिजिनली क्यूब दिला होता, मायनस याच्यामध्ये काय केलं, 1 आणि ओमेगा स्क्वेअर एकत्र घेतले का, तर 3 ओमेगा आहे, ओमेगाला कोइफिशियंट आला आहे त्याला बाजूला ठेवला आणि ज्या दोघांना कोइफिशियंट नाही आपल्या ह्या स्टँडर्ड टर्ममधला 1 प्लस ओमेगा स्क्वेअरला एक ब्रॅकेट पुटअप केला, मायनस 3 ओमेगा ह्या ब्रॅकेटचा क्यूब. आता आपल्याला व्हॅल्यूज माहिती आहेत, ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू किती असते, -1, दॅट इज 2 - 1 ब्रॅकेट क्यूब मायनस ॲज इट इज 1 प्लस ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू मायनस ओमेगा आणि पुढं आहे -3 ओमेगा ब्रॅकेट क्यूब. मायनस ओमेगा मायनस 3 ओमेगा किती मिळाला, -4 ओमेगा ब्रॅकेट क्यूब. मग ह्या -4चा क्यूब करावा लागतो, दॅट इज -64 आणि ओमेगाचा क्यूब मायनस मायनस प्लस 1 प्लस 64 ओमेगा क्यूबची व्हॅल्यू किती पुटअप केली आपण, 1, दॅट इज 1 प्लस 64 अँड दॅट इज इक्वल टू 65, दॅट इज इक्वल टू RHS. नंबर 5, 3 प्लस 3 ओमेगा प्लस 5 ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 6 मायनस सेकंड ब्रॅकेट 3 प्लस 6 ओमेगा प्लस 2 ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 3 and that is equal to, we have to prove that 0. आता या प्रॉब्लेममध्ये आपण LHS घेतली. आता ॲडजस्टमेंट कशी करायची व्यवस्थित बघा, या ठिकाणी 3 आहे, या ठिकाणी 3 ओमेगा आहे, मग ज्या दोघांचा कोइफिशियंट 3 आहे त्याच्यातून 3 कॉमन काढला, राहिलं काय बघा 1 प्लस ओमेगा की ज्याची व्हॅल्यू आपण या ठिकाणी ॲडजस्ट करू शकतो, प्लस पुढचा 5 ओमेगा स्क्वेअर आहे असा ठेवला, रेक्टेंग्युलर ब्रॅकेट ठेवला, रेस टू 6. सेम केस सेकंड ब्रॅकेटला करायची आपल्याला, कोणाला कॉमन काढावं लागेल, 2ला, पहिल्या आणि तिसऱ्या टर्ममधून 1 प्लस ओमेगा स्क्वेअर रेक्टेंग्युलर ब्रॅकेट प्लस 6 ओमेगा ब्रॅकेट क्यूब, दॅट इज इक्वल टू 3. 1 प्लस ओमेगा पार्ट झाला आता तुमचा, किती असतो, मायनस ओमेगा स्क्वेअर प्लस 5 ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 6, 2 ॲज इट इज, 1 प्लस ओमेगा स्क्वेअर दॅट इज मायनस ओमेगा प्लस 6 ओमेगा ब्रॅकेट क्यूब. ह्या 3ने मल्टिप्लाय केलं तर इट बिकम्स -3 ओमेगा स्क्वेअर प्लस 5 ओमेगा स्क्वेअर, -3 प्लस 5 दॅट इज 2 ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 6 मायनस 2ने आतमध्ये मल्टिप्लाय केला तर -2 ओमेगा आणि प्लस 6 ओमेगा दॅट इज 4 ओमेगा ब्रॅकेट क्यूब, दॅट इज इक्वल टू, ह्या
2चा कितवा घात करायचा 6वा 2⁶. दॅट इज 2 इंटू 2 इंटू 2. हाऊ मेनी टाइम्स 6 टाइम्स. देन इट इज 64 अँड ω⁻12 मायनस क्यूब ऑफ 4 सेपरेट आणि ओमेगाचा क्यूब सेपरेट 64 ω³ ω⁻4 म्हटलं की मी तुम्हाला सांगितलं काय ऑब्झर्व करायचं ω³ ऑब्झर्व करायचा. मग 64 ω³ मायनस 64 आणि ω³ आपणाला माहीत आहे ω³ व्हॅल्यू किती आहे 1. मग इथं व्हॅल्यू 1 पुटअप केली (4) जरी म्हटलं तरी ही पहिली टर्म 64च. दुसऱ्या वेळी पण 64 ω³ व्हॅल्यू 1 दॅट इज अगेन 64. 64 मायनस 64 किती येईल 0. नंबर 5 a प्लस b ओमेगा प्लस c ओमेगा स्क्वेअर अपॉन c प्लस a ओमेगा प्लस b ओमेगा स्क्वेअर दॅट इज इक्वल टू वी हॅव टू प्रूव्ह दॅट ओमेगा स्क्वेअर. काय घेतले आपण LHS a प्लस b ओमेगा प्लस c ओमेगा स्क्वेअर अपॉन c प्लस a ओमेगा प्लस b ओमेगा स्क्वेअर. प्रूफ अतिशय सिंपल आहे. मल्टिप्लाय न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय ओमेगा स्क्वेअर. करा मल्टिप्लाय ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये a प्लस b ओमेगा प्लस c ओमेगा स्क्वेअर अपॉन डिनॉमिनेटरला ओमेगा स्क्वेअर c प्लस a ओमेगा प्लस b ओमेगा स्क्वेअर. आता मी काय करतो बघा फक्त ह्या डिनॉमिनेटरच्या ओमेगा स्क्वेअरने आतमध्ये मल्टिप्लाय करतो. न्यूमरेटरला कोणताही चेंज करत नाही. मग न्यूमरेटरला ओमेगा स्क्वेअर ॲज इट इज a प्लस b ओमेगा प्लस c ओमेगा स्क्वेअर ॲज इट इज. डिनॉमिनेटरमध्ये काय झालं बघा c ओमेगा स्क्वेअर पुन्हा a ओमेगा³ आणि b ω⁻4. आता या ठिकाणी ω³ आला आहे याची व्हॅल्यू माहिती आहे ω⁻4. मग ω⁻4 म्हटलं की आपण काय शिकलो मागाशी ω³ इंटू ओमेगा आणि ω³ व्हॅल्यू 1 म्हणजेच ω⁻4 ची व्हॅल्यू आपण किती टाकू शकतो ओमेगा. मग ओमेगा स्क्वेअर न्यूमरेटर ॲज इट इज a प्लस b ओमेगा प्लस c ओमेगा स्क्वेअर अपॉन हा c ओमेगा स्क्वेअर आहे असा ठेवला. ω³ ची व्हॅल्यू पुटअप केल्यावर a मिळाला. b ॲज इट इज ω⁻4 ची व्हॅल्यू ओमेगा. मग ऑब्झर्व करा a प्लस b ओमेगा प्लस c ओमेगा स्क्वेअर. डिनॉमिनेटरमध्ये सुद्धा a प्लस b ओमेगा प्लस c ओमेगा स्क्वेअर. We can cancel it, that is equal to omega square and that is equal to RHS. नंबर 6 ला काय सांगितलं a प्लस b सेकंड ब्रॅकेट a ओमेगा प्लस b ओमेगा स्क्वेअर प्लस थर्ड ब्रॅकेट a ओमेगा स्क्वेअर प्लस b ओमेगा. LHS घेतले आपण a प्लस b प्लस a ओमेगा प्लस b ओमेगा स्क्वेअर प्लस a ओमेगा स्क्वेअर प्लस b ओमेगा. काहीही करू नका फक्त ब्रॅकेट ओपन करा. काय मिळालं बघा a प्लस b a ओमेगा प्लस b ओमेगा स्क्वेअर प्लस a ओमेगा स्क्वेअर प्लस b ओमेगा. 1 2 3 यांच्यातून a ला कॉमन घ्या. राहिलेल्या 3 टर्ममधून b ला कॉमन घ्या. ब्रॅकेटमध्ये डेफिनेटली 1 प्लस ओमेगा स्क्वेअर राहतोय आणि 1 प्लस ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगाची व्हॅल्यू किती असते 0 असते. a इंटू ब्रॅकेट 0 प्लस b इंटू ब्रॅकेट 0 दॅट इज 0 अँड दॅट इज इक्वल टू RHS. 7 आणि 8 सेम केसेस आहेत. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये तुम्ही सॉल्व करू शकता. फॉर मोर प्रिपरेशन यू कॅन सॉल्व क्वेश्चन नंबर 3 ऑफ दिस एक्झरसाइज.